विटा एक्सप्रेस सुरुवात नव्या पर्वाची चालू केलेला आहे शहराच्या दृष्टिकोनातून पाण्याचा प्रश्न सर्वात महत्त्वाचा हिवाळ्याचा प्रश्न आहे. नगरपालिका प्रशासन याची दखल कोणत्याही प्रकारची घेतलेली नाही. उदाहरणार्थ आज म्हटलं तर कडीमेळ्याचा भाग आहे, दोन दोन तीन तीन महिने पाण्यापासून वंचित आहे. एकच कारण आहे की लिकेज झालं. आज नगरपालिकेला एक लहान लिकेज जर दोन दोन तीन तीन माना काढायला जर लागत असतील तर ह्या नगरपालिकेसारखं दुर्दैव कोणतंही नाही. त्याचबरोबर पावसाळ्याचे दिवस आहे, त्या पावसाळ्याच्या दिवसात पावसाळा चालू व्हायच्या अगोदर मीटिंगमध्ये मांडलं होतं की बाबा लवकरात लवकर आपणाला मुरणीकरणचं टेंडर काढावं लागेल. पावसाळ्यात लोकांची भरपूर ज्या ठिकाणी रस्ते झाले नाही, मळ्या भाग काय विषय आहे, काय शहर भागात सुद्धा त्याचा प्रश्न भरपूर मोठा आहे. आज माय भगिनी लहान मुलं त्या डबऱ्यात ऍक्सिडेंट झालेले कितीतर शहरात प्रमाण आहे. त्याच्यासाठी मागणी केली तरी सुद्धा सीओने कोणतीही कारवाई केलेली नाही, त्या संबंधित अधिकाऱ्याने कोणतीही कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळं तो सुद्धा प्रश्न वारंवार येऊन सुद्धा नगरपालिका करत नाही. त्याचबरोबर आज नगरपालिकेच्या एलईडीचा विषय आहे. आज काय ग्रामस्थांनी काय तद्वासियांनी सांगितलं की काय शौचालयाच्या ठिकाणी महिला शौचालयाच्या ठिकाणी तिथं एलईडी नाही. काय जर पहाटे माय भगिनी आपली जाते तिथं शौचालयाला, या ठिकाणी सुद्धा एलईडी लाईट नाही. वारंवार सांगितलं, आज देवपती कॉलनी सारख्या ठिकाणी दोन दोन वर्ष मागणी करून सुद्धा एलईडी बसवत. मळा भागात, मी मळा भाग आहे आमचा, त्या लोकांना दुध वगैरे घालून जायला 9-10 वाजतात. चोरी वगैरे अशा घटना घडतात. इच्छुकाटा साप ह्या पद्धतीने मळा भागात असतात. त्यामुळं नगरपालिकेला एलईडीचा सुद्धा विषय सांगितल्यानंतर ते सुद्धा करता आलं. काय कर्मचाऱ्यांना सांगितलं की बाबा तिथं त्या देवकोती कॉलनीमधलं चुना भट्टीपाशी सर्व गटरीचं पाणी एकत्रित येऊन काय 10-20 घरांच्यासाठी तिथं एवढा बेकार गटरीतनं लोक घरी जातात आणि तिथं राहतात कशी अशी अवस्था झाली. त्याचबरोबर समर्थ कॉलनीत तसाच प्रश्न आहे. मुरुम टाकून घेऊन त्या लोकांना बाबा घरात गटरीचं पाणी येऊ नये एवढं तेवढं बंदोबस्त करा, पुढची कारवाई हळूहळू करा, हे सुद्धा झालं नाही. आज सांगतो पावसाळा होऊन गेला तरी सुद्धा शहरात डासाने मच्छराने ह्या पद्धतीनं संसर्ग रोग वाढत चाललेला, हॉस्पिटल फुल्ल भरत चालले, तरी सुद्धा कोणतीही फवारणी आज वॉर्ड वाईज कुठेही केलेली नाही. त्याच्यामुळे नगरपालिका महत्वाची लोकांच्या हितासाठी आहे का लोकांच्या सर्वांच्या विरोधातली आहे हे कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळं आज ह्या जर मागण्या जर प्राथमिक मान्य नाही केल्या तर 5-6 दिवसानंतर नगरपालिकेवर सर्व शहरवासियांना घेऊन आम्ही जन आंदोलन, कोणताही पक्ष याच्यात नाही, जन आंदोलन सर्वपक्षीय आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही.